या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। युवा बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांच्या खून प्रकरणी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपी अमर कदम याला शनिवारी दुपारनंतर ओरोस येथील न्यायालयात हजर करण्यात आलं। न्यायाधीश स्वाती पाटील यांनी त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे। होंदू खरातवरून झालेल्या आरोपांनंतर आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केलाय। मी कुठलीही अगोरी विद्या केली नाही, खरातला कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं त्यांनी स्पष्ट केलंय। बांधकाम व्यावसायिक सुशांत दळवी यांच्या खून प्रकरणी सखोल तपास करून मुख्य आरोपींना अटक करावी अशी मागणी कळसुली पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी केली आहे। या संदर्भात पालकमंत्री नितेश राणे यांना निवेदन सादर करण्यात आलंय। यंदा सिंधुदुर्ग जिल्ह्यानं मार्च एंडपूर्वी 100% निधी वितरणाची ऐतिहासिक कामगिरी नोंदवली आहे। पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यानं 282 कोटी रुपयांचा वार्षिक आराखड्यानुसार प्राप्त निधी पूर्णतः वितरित करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला। राज्यात सिंधुदुर्ग जिल्हा हा निधी खर्च करण्यात पहिला जिल्हा ठरलाय, पण हा निधी डिसेंबरमध्ये खर्च झाला पाहिजे होता अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणेंनी दिली आहे। केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमुळे सर्वसामान्यांना खासगी रुग्णालयांमधील महागडे उपचार आता मोफत मिळणे शक्य झाले। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नामांकित खासगी रुग्णालयांचा या योजनेत समावेश करण्यात आलाय। प्रशासनाकडून अशा रुग्णालयांची अद्ययावत यादी जाहीर करण्यात आली आहे। सुशांत दळवी यांना 2 महिन्यांपूर्वी सत्ताधारी पक्षातील एका नेत्यानं धमकी दिली होती। याबाबत सुशांत यांनी पोलिसांकडे तक्रारही केली होती। त्यामुळे या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास करावा, अन्यथा वेळ काढल्यास ठाण्यावर मोर्चा काढू असा इशारा माजी आमदार वैभव नाईक, परशुराम उपरकर यांनी दिलाय। कणकवली रेल्वे स्थानकातील सरकता जिन्याच्या कामाचं भूमिपूजन आणि वातानुकूलित कक्षाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं। यावेळी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, कोकण रेल्वेचे डीओ सुनील गुप्ता उपस्थित होते। केसरकरांविरोधात मोर्चा काढून काही लोक जाणीवपूर्वक मतदारसंघातील वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सचिन देसाई यांनी केला। सावंतवाडीतील ऐतिहासिक मोती तलावाचा 150 वर्षांचा काठ खचत चाललाय। राजवाडा ते उपजिल्हा रुग्णालय परिसरातील पूर्ण दगडी भाग कोसळून तिथे सिमेंट कॉन्क्रीटची भिंत उभी राहिली आहे। हेक्टरी आंब्यासाठी 5 लाखांची मागणी असताना विमा भरलेल्यांना हेक्टरी 42,000 व न भरलेल्यांना 22,000 भरपाई जाहीर करून सरकार आणि मुख्यमंत्री पालकमंत्र्यांनी फसवणूक केली आहे। प्रत्येक झाडाला केवळ 220 रुपये भरपाई जाहीर करून सरकारनं बागायतदारांची चेष्टा केली आहे अशी टीका माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे। सावंतवाडी नगर परिषदेच्या कर विभागाकडून मालमत्ता थकबाकीदारांवर कडक कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे। सावंतवाडी शहरातील 20 मालमत्ता सील करण्यात आलेल्या आहेत। सावंतवाडी मतदारसंघात लोकसभा विधानसभेनंतर जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत पराभवाची धूळ चाकणाऱ्या ठाकरे शिवसेनेनं पुन्हा एकदा मशाल पेटवली आहे। भोंदूबाबा अशोक खरातसह फोटो असल्यानं आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात ठाकरेंचे सैनिक पेटून उठले। मालवण तालुक्यातील वराड गावातील सावरवाड इथं रुद्रनाथ फाउंडेशन या नावानं चंद्रशेखर राणे आणि त्यांचे सहकारी धार्मिकतेच्या नावाखाली अघोरी कृत्य करत असल्याचा आरोप होतोय। वराड गावातील श्रीदेव वेताळ ट्रस्ट पदाधिकारी आणि वराड ग्रामस्थांनी आमदार निलेश राणे यांच्याकडे तक्रार निवेदन दिलंय। सावंतवाडी शहरात डासांचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी डासमुक्तीसाठी फवारणी सुरू केली आहे। प्रभाग 5 मध्ये नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या सूचनेनुसार नाले, गटार, झाडी आदी ठिकाणी ही डास निर्मूलन औषध फवारणी करण्यात आली आहे। मळगाव रेल्वे स्टेशन परिसरातील बिल्डिंगच्या तळमजल्यात मगर दिसून आली। माहिती मिळताच वन विभागाची टीम तातडीनं दाखल होत त्यांनी मगरीला सुरक्षितपणे रेस्क्यू केलं। 4 फूट लांबीची ही मगर आढळून आली होती। सुझुकी एक्सेस आता नव्या कोऱ्या इलेक्ट्रिक अवतारात सिंधुदुर्ग वासियांच्या भेटीला आली आहे। कुडाळ येथील नामांकित श्री विनायक सुझुकी शोरूम मध्ये सुझुकीच्या पहिल्या इलेक्ट्रिक स्कूटर ई एक्सेसचं भव्य अनावरण करण्यात आलंय। रत्नागिरी जिल्ह्यासाठी 84,000 लिटर रॉकेलचा कोटा मंजूर करण्यात आलाय। रेशन दुकानांमार्फत त्याचं वितरण लवकरच सुरू होणार आहे। खेड तालुक्यातील आवशी माळवाडी इथं पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे। विक्रीसाठी गांजा घेऊन जाणाऱ्या एका 18 वर्षीय तरुणाला पोलिसांनी सापळा रचून अटक केली। या कारवाईत पोलिसांनी गांजासह गुन्ह्यात वापरलेली दुचाकीही जप्त केली। कळवंडे वरपेवाडी परिसरातील वरपे कुटुंबानं लिली फुलांच्या शेतीपासून सुरू केलेली वाटचाल आता कलिंगडासारख्या नगदी पिकापर्यंत पोहोचली आहे। त्यांच्या शेतात तयार झालेलं तब्बल 13 किलो वजनाचं कलिंगड सध्या सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे। गेल्या 3 वर्षात
680 किलोहून अधिक अंमली पदार्थ जप्त केले आहेत अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी विधानसभेत दिली आहे। आमदार प्रेमेंद्र शेट यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना त्यांनी ही माहिती दिली। देशात आणि राज्यात इंधनाचा तुटवडा नाही, एलपीजी गॅस आणि पेट्रोल डिझेलचा मुबलक साठा असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली। त्यामुळे लॉकडाऊन लागण्याची अफवा जर कोणी पसरवत असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा त्यांनी दिलाय। नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी राज्यात एलपीजी गॅसचा पुरवठा सुरळीत असल्याचा दावा केलाय। सरकारी तेल कंपन्यांच्या पेट्रोल पंपावर केरोसिन विक्रीसाठी उपलब्ध करून दिला जाणार असल्याची घोषणाही त्यांनी विधान परिषदेत केली आहे। तरुणांचा देश असणारी भारताची प्रतिमा 2036 पर्यंतच राहील, त्यानंतर वयोवृद्धांच्या संख्येत झपाट्याने वाढ होईल, त्याचा परिणाम जीडीपीवर होईल असा अहवाल रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं नुकताच दिला। नोकियाच्या जगभरातील तब्बल 14,000 कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केलं जाणार असून याचा मोठा परिणाम नोकियाच्या भारतीय कर्मचाऱ्यांवरही होण्याची शक्यता वर्तवण्यात येते।